नमस्कार मित्रांनो, मित्रांनो जीवनात अशी परिस्थिती उद्भवते किंवा एखादी अशी अडचण येते की त्यावेळी माणूस हतबल होऊन जातो किंवा पूर्णतः हरून जातो। त्यावेळी कुठलाच मार्ग शिल्लक राहत नाही असं त्याला वाटतं। एखादा छोटा आशेचा किरणसुद्धा त्याला दिसत नाही। माणसाच्या आयुष्यात समस्या छोट्या किंवा मोठ्या ह्या त्या माणसाच्या वैयक्तिक दृष्टिकोनावर अवलंबून असतं, कारण त्या समस्येकडे तो कोणत्या नजरेने पाहतोय। समस्या महत्त्वाची नसते, त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन महत्त्वाचा असतो। तसं पाहिलं तर समस्या कुठलीही छोटी किंवा मोठी नसते, समस्या ही समस्या असते, डिपेंड असतं त्या माणसाच्या दृष्टिकोनावर। लिव्हिंग इन फेवरेबल अँड नॉन फेवरेबल सिच्युएशन इट्स अ पार्ट ऑफ लाईफ, बट स्माइलिंग इन एव्हरी सिच्युएशन इट्स अ आर्ट ऑफ लाईफ। त्यामुळं सतत माणसानं हसत हसत प्रत्येक संकटाचा सामना करायला पाहिजे। प्रत्येक माणसाच्या आयुष्यात परेशानी, दुःख, अडीअडचणी, अपयश येतच असतात, परंतु तुम्ही त्या परिस्थितीला कशा पद्धतीनं सामोरं जाता हे पूर्णतः तुमच्यावर अवलंबून असतं। समाजामध्ये आपण असेही खूप माणसं पाहिलेले असतात जे छोट्यात छोटी अडचण आल्यावरसुद्धा खूप दुःखी होतात, आणि असेही काही माणसं पाहिलेले असतात जे की मोठ्यात मोठी अडचण समस्या आल्यावरसुद्धा किंवा खूप मोठं दुःख कोसळल्यावरसुद्धा ते बोलतात की सर्व काही ठीक आहे, कसलाही प्रॉब्लेम नाही। मित्रांनो, ज्या माणसामध्ये प्रत्येक परिस्थितीमध्ये सर्व काही ठीक आहे असं म्हणण्याची क्षमता असते ना, त्याच माणसाच्या आयुष्यात ॲटोमॅटिक सर्व काही ठीक होत असतं। एक गोष्ट आपण नक्की लक्षात ठेवा, दुःखी होण्यासाठी कुठलीही बाह्य परिस्थिती किंवा बाह्य गोष्ट आपल्याला मजबूर करू शकत नाही, जोपर्यंत आपण स्वतः त्या गोष्टीला रिस्पॉन्स देत नाही। आपण ठरवलं तर आपल्याला ना कोणती व्यक्ती दुःखी करू शकते, ना कुठलीही अडचण, ना आपल्याला कुठली गोष्ट। दुःखी होण्याची निवड आपण स्वतःच करत असतो, आपण ठरवत असतो आपल्याला दुःखी व्हायचं आहे की नाही ते। कारण कधी कधी आपण असं म्हणतो, सध्याची परिस्थिती माझ्यासाठी अनुकूल नाही आहे किंवा हा माणूस माझ्यासाठी अनुकूल नाही आहे, पण असं काहीच नसत असतो। जगामध्ये अशी कुठलीच व्यक्ती किंवा गोष्ट नाही आहे जी आपल्या अंतर्मनामध्ये जाऊन हर्ट क्रिएट करू शकेल। खरं म्हणजे आपण आतून ज्यावेळेस इमोशनली वीक असतो ना, त्याच वेळेस आपण दुःखी होत असतो। याचा अर्थ आपण आतून इमोशनली स्ट्रॉंग नसतो। आपण पाहतो खूप लोकांचे प्रश्न असतात की आम्ही आतमधून इमोशनली स्ट्रॉंग कसे व्हावे। खरं तर इमोशनली स्ट्रॉंग तोच माणूस बनू शकतो जो प्रत्येक परिस्थितीमध्ये स्वतःला पॉझिटिव्ह ठेवण्याची क्षमता ठेवतो, जो प्रत्येक परिस्थितीमध्ये म्हणतो सर्व काही ठीक आहे किंवा सर्व काही ठीक होईल हे त्याची धारणा असते। मित्रांनो, आपली जी बिलीव सिस्टीम असते ना, तीच आपल्याला सर्व काही मिळवून देत असते। आपण जसा विचार करतो तसंच आपल्या आयुष्यामध्ये घडत असतं, कारण यावरच युनिव्हर्सचा लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करत असतो। कारण तुम्ही युनिव्हर्सला काय मेसेज पाठवता यावर सर्व काही अवलंबून असतं। तुम्ही जर प्रत्येक वेळी म्हणत असाल मी दुःखी आहे, माझ्या आयुष्यात काहीच ठीक होत नाही आहे, माझ्या आयुष्यात अपयशच अपयश आहे, सर्व काही बेकार चालू आहे, तर अशाने तुमच्या आयुष्यात कधीच काही ठीक होणार नाही। आणि याऐवजी आपण जर आपल्यामध्ये हिंमत ठेवत असाल, निश्चय बनवला असेल सर्व काही ठीक चाललं आहे अशी आपली धारणा असेल, तर नक्की तुमच्या आयुष्यात चांगलं घडल्याशिवाय राहणार नाही। दुःख असताना सुद्धा तुम्ही म्हटलं पाहिजे, यूं तो जिंदगी में बहुत गम है पर जब से जिंदगी को जीना सीखा है अरे ये तो बहुत गम है। जो माणूस दुःख किंवा समस्या आल्यावर घाबरतो, खरं तर त्या माणसानं जीवनाला खऱ्या प्रकारे ओळखलेलंच नसतं, आणि खरं म्हणजे तो जीवन जगायचं शिकलेलाच नसतो। जो माणूस मोठ्यात मोठं संकट आल्यावरसुद्धा ताठ मानेनं उभा असतो, त्याच्यासमोर संकटसुद्धा छोटं बनतं व नतमस्तक होतं। ज्यावेळी आपण समस्येला मोठे मानतो त्यावेळी आपण छोटे होतो, समस्या मोठी होत असते आणि समस्या जिंकत असते। ज्यावेळी आपण समस्येपेक्षा मोठे बनत असतो किंवा ज्यावेळी एखादं दुःख आलं तर त्या दुःखालासुद्धा आपण निडरपणे सामोरं जात असतो, त्यावेळी ते दुःखसुद्धा आपल्यापेक्षा छोटं बनत असतं। त्यामुळं हे आपल्यावर अवलंबून असतं की एखाद्या सिच्युएशनला आपण कशा प्रकारे घेतोय। या निमित्ताने एक छोटीशी गोष्ट मी आपणाला शेअर करेन। एका जंगलातून खूप सारे प्राणी जात असतात, त्यावेळी चालता चालता त्यामधील एक हत्ती खूप मोठ्या खड्ड्यात पडतो। त्या हत्तीला बाहेर काढण्यासाठी सर्व प्राणी खूप प्रयत्न करतात, परंतु हत्ती बाहेर पडू शकत नाही। त्यावेळी सर्वजण मिळून एक विचार करतात की हा हत्ती या खड्ड्यात राहिल्यामुळे उपाशी मरेल व तडफडेल, त्यापेक्षा आपण याला आत्ता माती टाकून बुजवून टाकूया, त्यामुळं हा तडफणार पण नाही आणि दुसऱ्या वेळी या खड्ड्यात कोणी दुसरा प्राणी पण पडणार नाही।
मग सर्व प्राणी मिळून या हत्तीच्या पिल्लावर माती टाकू लागतात. जशी जशी त्या हत्तीच्या पाठीवर व डोक्यावर माती पडायला लागते तशी तशी तो हत्ती ती माती आपल्या डोक्यावरून व पाठीवरून खाली टाकतो व त्या मातीवर उभा राहतो. असं बराच वेळ चालतं. सर्व प्राणी मिळून माती टाकायला लागतात. तसा तसा तो त्या डोक्यावरून आपल्या पायाखाली माती टाकायला लागतो व त्या मातीवर उभा राहतो. हळूहळू तो खड्डा भरत येतो व तो हत्ती त्या खड्ड्यातून बाहेर पडतो. मित्रांनो, ही गोष्ट सुद्धा आपल्या जीवनाशी निगडीत आहे. आपल्या जीवनात सुद्धा दुःखाची, अडीअडचणीची, समस्येची किंवा अपयशाची माती पडत असते. कधी कुठली परिस्थिती टाकत असते किंवा कधी कुठली व्यक्ती टाकत असते. परंतु मित्रांनो, तो हत्ती तिथंच उभा राहिला असता आणि त्यावर जर त्यानं ती माती पडत राहिली असती तर तो माती खाली येऊन दबला असता व गुदमरून मेला असता. परंतु त्या हत्तीनं तिथं उभा राहणं स्वीकारलं नाही. त्या मातीला त्यानं आपल्या डोक्यावरच ठेवणं स्वीकारलं नाही. तो प्रत्येक वेळी त्या मातीला आपल्या डोक्यावरून आपल्या पायाखाली दाबत टाकत राहिला आणि हळूहळू त्याच मातीवर चढून तो त्या खड्ड्यातून बाहेर आला. आपलं जीवनसुद्धा असंच आहे मित्रांनो. जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यात अडीअडचणी, समस्या, दुःख, अपयश येईल ना, त्यावेळी त्याला आपल्या डोक्यावर नाही बसवायला पाहिजे. त्यावेळी त्याला आपल्या पायाखाली घ्यायला पाहिजे व त्या समस्येवर स्वार होऊन आपलं ध्येय आपण गाठायला पाहिजे. धन्यवाद.